ओम हो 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 मनीषू सकाळ तो कोण पिवनो असतं की कसल म्हणगोत ना अडे ना पळया नमस्कार भटमाम हरिओम भटमाम अरे ओ अरे तुगेल नाव कसले जन्नू भटमाम जन्नू नवे पळरी सर्वोत्तमल नत्तू ಕೆಳಗಡೆ ಸುಬ್ರೇಶ್ ತಲಪುತು ಸರ್ವಲು ನತ್ತು ಓ ಸರ್ವ ಮಮ್ಮಲ್ ನತ್ತು ನವೆ सर्वे जना तो सुखिनो भवंतु मळ्यारी हावाची हो सर्वे जना तो सुखिनो भवंतु तू मळ्यारी अरे जाना सांगची बटवाम ऐकनी में तुम्ही हांव सर्वाल नाचतो न मैं सर्वाल नाचतो ज्यांना सुकून भोवता म्हणून सांगची त्यांनी त्या असं बटमा मग एक सांगा गंटे दूकी किती निमते जात बटमा हा म्हणारी हक्क गंटे दुखी असं की म्हणून आता हक्क भिवून आणि पिवची सोडवाच्या लायक समय पड्या वैर जना गंटे दुखी म्हणारी सुमार नमण्याचे कारण असमो होय बटमम कसं बटमम द्या कारण एक विपरीत सौर म्हळ्यार ड्रिंक्स घेवचे तांतू मस्त नमने केमिकल घालता ती हाजी निमतीनं गंटी दुखी सूर जाता दुसरी म्हळ्यारी बीडी सिगरेट पिल्लारी हाजी धुवोरू आमगेले श्वासनाडा हुच्चून लंग्सा भाद दिता हाज्यानही गंटी दुखी सूर जाता तिसरी म्हळ्यारी वैभिचारी म्हळ्यारी परकी स्त्रियाल संबंधू हाजी निमतीनही पीड पसरनू गंटी दुखी सूर जाता चार्रीचे म्हळ्यारी गुटखा पान दुरापान जर्दा हें केल्ल्यारी लंग सांतू आणि रक्तांतू मिळणू पिडा हाजी निमती घंटीक दुखी सूर जाता असल कसं जायना जसं वंचू बा ह्या मनशाक सीधा उरलेल म्हणून बेजार जावो जल्ला की पुण्या चिके समाधान उरलया वैरा जना हा बटरूम तुका गंटे दुखी केन्ना तकून सूर जाल रे म्हाका नाही बटरूम काल तुमगेल आनो डॉक्टर नायकाले क्लिनिकान तू म्हणली ती त्यांनी म्हणले म्हाका गंटे दुखी रे म्हणून